Mostly gate. अभी शनिवार गेट ये भी जा रहा है। फुल निद्दर सोईଛନ୍ତି अरे माय मोबाइल 360 डिग्री गोटे ये है नहीं करे ब्रिज आगे चलो वीडियो साउंड होती है
या देखाव्याची निर्मिती आणि संकल्पना जगप्रसिद्ध सिने डायरेक्टर कैलासवासी नितीन चंद्रकांत देसाई यांची। या देखाव्याचा आजचा आराखडा आणि आरेखन झाल्यानंतर अचानक 3 दिवसांनी आर्ट डायरेक्टर नितीनजी देसाई यांचे निधन झाले। परंतु नितीनजी देसाई यांच्या हिंदी आर्ट स्टुडिओच्या कलाकारांनी हे शिवधनुष्य केल्याचे ठरवले आणि त्यांनी हा देखावा पूर्ण केला। या देखाव्याची लांबी आहे 60 फूट, रुंदी 40 फूट आणि उंची 42 फूट आहे। भाविकांना एकाच ठिकाणी 4 धाम म्हणजेच यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ यांचे दर्शन घेता येईल। भाविकांना नम्र विनंती, चढाव्याचे पैसे श्रींच्या अंगावर न टाकता गणेश सेवकांच्याच हातामध्ये द्या। ज्या भाविकांना या ठिकाणी ऐच्छिक देणगी द्यायची असेल, अभिषेक करा। लेफ्ट साइड पहुंची